सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये पक्षांसह अपक्षांचा पण दबदबा पाहायला मिळतोय। आपल्यासोबत अपक्ष उमेदवार बबलू मिशाळ आहेत। काय सांगाल, कसा प्रतिसाद मिळतोय मतदारांचा? प्रभागात माझ्या लोकांचा उत्कृष्ट प्रतिसाद आहे आणि 21 तारखेला गुलाल हा आम्हीच उधळणार। एकंदरीत आज सगळे मतदार येत आहेत, तुमच्या प्रभागात नाही येत आहेत, काय वाटतं? तुम्ही अपक्ष तिथे आहात, सगळे पक्षांचे उमेदवार समोर आहे, लोक तुम्हाला प्रेम देतील, संधी देतील? लोकांकडनं माझ्याकडे अशा अपेक्षा आहेत की की जी लोकांची कामं झाली नाही आहेत ती मी पूर्ण करणार। त्याच्यासाठी लोकांनी मला अपक्ष म्हणून उभं केलं आहे। निश्चितपणेच हे होते अपक्ष उमेदवार बबलू मिशाळ यांनी आपल्या विजयाचा विश्वास हा या ठिकाणी व्यक्त केलेला पाहायला मिळतोय। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलचा विनायक गावस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी।